या वेलकम ऑल. स्वागत आहे सगळ्यांचं. तर आज आपण आहोत नेक्स्ट सेशनमध्ये आपल्या लेसनच्या नेक्स्ट सेशनमध्ये आपण आहोत. राइट. सो व्हिच लेसन वी आर लुकिंग ॲट? वी आर लुकिंग ॲट दी आवर वेदर अँड दी सॉलिड ओर मॅनेजमेंट ओर वेदर अँड द नॅचरल दॅट इज एन्व्हायर्मेंटल मॅनेजमेंट. एन्व्हायर्मेंटल मॅनेजमेंटबद्दल आपण बघत आहोत. तर बघा, वेदर अँड क्लायमेट अँड मेट्रोलॉजी हे आपण ऑलरेडी बघितलेलं. मेट्रोलॉजी काय आणि वेदर अँड क्लायमेट कशाप्रकारे इंटरडिपेंडंट आहे. म्हणजेच वातावरण, हवामान आणि वातावरण कशाप्रकारे एकमेकांवरती अवलंबून आहेत ते तर आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे. आणि मेट्रोलॉजी म्हणजे काय? म्हणजे हवामानशास्त्र म्हणजे काय? त्याचा सुद्धा अभ्यास आपण केलेला आहे. आणि काल आपण पाहिलं होतं, कालच्या सेशनमध्ये आपण पाहिलं होतं, की कोणते-कोणते म्हणजे कोणते-कोणते कचरा हा कोणत्या-कोणत्या गोष्टीमध्ये विघटन त्याचं किंवा वर्गीकरण होतं ते आपण काल बघितलेलं आहे. तर आता आपण काय बघत आहोत? आता आपण बघत आहोत बायोडिग्रेडेबल वेस्ट. बायोडिग्रेडेबल वेस्ट म्हणजे विघटनशील कचरा, विघटनशील कचरा. तर बायोडिग्रेडेबल म्हणजे काय? किंवा विघटनशील कचरा म्हणजे काय? तर जो कचरा बेसिकली त्याचं विघटन होऊ शकतं. द बायोडिग्रेड इट कॅन बी डिग्रेडेबल लाइक सपोज आपण जर इफ सपोज वी टॉक अबाउट सी द किचन वेस्ट आपल्याला दाखवलेलं आहे. आणि इफ वी टॉक अबाउट अवर पेपर, न्यूजपेपर न्यूजपेपर जर आपण बोललो किंवा नॉर्मल पेपर जर आपण बोललो किंवा वूड वगैरे आपण बोललो, वूड वगैरे आपण बोललो म्हणजे लाकूड वगैरे आपण बोललो, तर दीज आर व्हॉट? सो इफ सच वेस्ट आर देअर, दीज आर द बायोडिग्रेडेबल. सो कसे आहेत ते आपण आता बघूया. बायोडिग्रेडेबलचे एक्झॅक्ट डेफिनेशन ते आपण बघणार आहोत. बघा. This type of waste are easily degraded by the microbes, and it mainly included the kitchen waste, that is spoilage food, fruit, vegetables, ashes, soil, dung, the part of the plant, etc. This this waste is mainly an organic type, and it is also called the wet solid waste or wet garbage. And if it is carefully disposed, it can get compost and the fuel of a good quality from it. Such biofuel project have been started in the many cities. म्हणजे बघा, आपण एकदा गोबर गॅस किंवा गोबर गॅस, बायोगॅस ह्याचं आपण ऑलरेडी नाव ऐकलेलं आहे. तर गोबर गॅस, बायोगॅसमध्ये बेसिकली काय होतं? तर काऊ डंक म्हणजे काय? की शेण, म्हणजे शेण वगैरे असतो, कचरा वगैरे असतो, पालापाचोळा असतो, पाणी असतं. ते काय करतात, हे सगळेजण एका बॉक्समध्ये किंवा एका खड्ड्यामध्ये ते सगळे टाकण्यात येतात आणि त्यांच्यापासून त्यांचे विघटन होतं. म्हणजे म्हणजे हे पदार्थ कसे म्हणजे बेसिकली नॅचरल वेस्ट पदार्थ कसे, हे जे मायक्रो छोटे जीवाश्म आहेत, म्हणजे जे सजीव जीवाश्म आहेत, छोटे नैसर्गिक जीवाश्म आहेत, त्यांच्या मार्फत ते खाल्ले जातात आणि त्यांच्या मार्फत ते डिकंपोज होतात. ते डिग्रेड होऊ शकतात. त्यांच्या मार्फत ते डिग्रेड होऊ शकतात. म्हणजे काय? त्यांच्या मार्फत विघटन होऊ शकतं. तर सूक्ष्मजीवांच्या मार्फत ते विघटन होऊ शकतात. म्हणजे बघा कोणते-कोणते? तर बघा, आपला स्वयंपाकघरातील कचरा, खराब अन्न, फळे, भाज्या, माती, राख, शेण, झाडांचा भाग इत्यादींचा समावेश त्यांच्यामध्ये होतो. आणि याच्यात आपण बघू शकतो. आणि हे जे कचरा आहे ह्याचा सर्वात बेस्ट एक्झाम्पल आपण बघू शकतो, की बायोगॅस. बायोगॅस जो आपण बोलतो, त्या बायोगॅसमध्ये आपण बेसिकली बोलतो त्याच्यामध्ये कचरा वगैरे, शेण वगैरे टाकला जातात आणि तिथून मग फ्यूल. फ्यूल म्हणजे काय, की आपल्याला इंधन बनवण्यात येतं बघा. खत व इंधन आपल्याकडे मिळत असते. खत व इंधन यांच्यामुळे मिळत असते. आणि या खत व इंधनानंतर आपण बघतो, या खत व इंधनानंतर आपण बघतो, की आपल्याला ते जैवविविध प्रकल्प म्हणजे या असं खत व इंधन मिळवण्यासाठी जैवविविध प्रकल्प बऱ्याचपैकी चालू झालेले आहेत. सो बायोगॅस प्रोजेक्ट हॅज बीन स्टार्टेड इन व्हेरी सिटी और मेनी सिटीज ऑलरेडी. ऑलराइट. सो बिकॉज सी त्यांच्यामुळे काय होतं, की म्हणजे बेसिकली ह्याच्यामध्ये रियूज, रिसायकल आणि रियूज हा जो फेनॉमेना आहे, की हा जो फंडामेंटल आहे किंवा हा जो एक आयडिया कन्सेप्ट हा इथे फुलफिल होत असतो. या ठिकाणी इथे तो फुलफिल होत असतो. म्हणून बायोडिग्रेडेबल वेस्ट आर द गुड वेस्ट अँड इट अल्सो कॉल्ड ॲज द वेट सॉलिड वेस्ट. आणि त्याला काय म्हणतात? और वेट गार्बेज म्हणजे त्याला ओला ओला कचरा किंवा आपण त्याला ओला घन कचरा असं सुद्धा म्हणत असतो. ओला घन कचरा सुद्धा आपण त्याला म्हणत असतो. आता बघूया बायोडिग्रेडेबल वेस्ट. नॉन बायोडिग्रेडेबल म्हणजे ज्याचं विघटन होऊ शकत नाही. ज्याप्रमाणे आपण प्लास्टिक वगैरे बोलत असतो किंवा प्लास्टिक वगैरे बोलत असतो. तर अशा प्रकारची गोष्ट काय असतात, प्लास्टिक, थर्मोकॉल अशा प्रकारच्या गोष्टी कशा असतात, की ते डिग्रेड होत नाहीत. तुम्ही 10 वर्ष तरी तसंच ठेवणार ती गोष्ट. भले ते जमिनीत गाडून ठेवा या फिर कुठेही ठेवा, तर ती 10 वर्षानंतर तुम्ही जाल तरी तशीच दिसेल. तुम्ही किती वर्षानंतर बघाल तरी ती तशीच दिसेल.
तर त्याचप्रमाणे त्यांनाच आपण काय म्हणतो, बायोडिग्रेडेबल म्हणतो. म्हणजे त्याचं विघटन होत नाही. त्यांचं विघटन होत नाही. तर बघा, "धिस टाइप ऑफ वेस्ट इस नॉट इझिली डिग्रेडेड बिकॉज इट्स रिक्वायर्ड अ व्हेरी लाँग पिरियड ऑफ टाईम टू यूज द व्हेरियस टेक्निक्स. इट इन्क्लुडेड द प्लास्टिक्स, मेटल अँड अदर सिमिलर मटेरियल. धिस टाइप्स ऑफ द वेस्ट इस कॉल्ड ॲज द ड्राय सॉलिड वेस्ट आणि ड्राय गार्बेज. म्हणजे बघा ह्याच्यामध्ये काय बोलतात तर अविघटनशील कचरा. अविघटनशील कचऱ्यामध्ये आपण बोलतो अविघटनशील कचऱ्यामध्ये की या प्रकारच्या कचऱ्यामध्ये सहजरित्या विघटन होत नाही आणि कारण यांच्या विघटनासाठी खूप मोठा कालावधी लागतो किंवा कालावधीचा वेळ त्याला समय तिथं लागत असतो आणि प्लस त्याच्यामध्ये वेगळ्या तंत्रज्ञानाचाही वापर करण्यात येतो. ज्याप्रमाणे मागच्या आठवत असेल तुम्हाला, मी तुम्हाला बोललो होतो, की थर्मोकॉल आणि प्लास्टिक जर आपण वापरत असू आणि त्याला आपल्याला रियूज करायचं असेल, रियूज म्हणजे त्याच उरलेल्या थर्मोकॉलचा ह्यांचा जर आपल्याला पुन्हा वापर करायचा असेल, तर त्याला भली मोठी एनर्जी, भला मोठा इंधन आणि पैसा वगैरे तो तिथं खर्च करावा लागतो आणि त्याच्यामधून पोल्युशन सुद्धा जास्त होतं. म्हणजे बघा, नवा प्लास्टिक किंवा नवा थर्मोकॉल निर्माण करण्यामध्ये जेवढा खर्च किंवा जेवढा पोल्युशन किंवा प्रदूषण हा बाहेर निघत असतो, तेवढाच किंवा त्याच्याहून थोडा जास्त हा आपल्याला त्याच्याहून जास्त किंवा तेवढ्याच प्रमाणात किंवा लगभग तेवढाच आपण बोलू शकतो, की तेवढाच इंधन म्हणजे तेवढाच प्रदूषण किंवा अ, तेवढाच तेवढाच प्रदूषण किंवा तेवढीच ऊर्जा किंवा तेवढाच जास्त तेवढा आणि त्याच्याहून जास्त खर्च आपल्याला त्याला रिसायकल करायला लागतो. रिसायकल म्हणजे त्याचा पूर्ण वापर करायला लागत असतो. यासाठी जास्तीत जास्त आपण बोलू शकतो, की प्लास्टिक व थर्मोकॉल असे जे मटेरियल आहे त्यांच्याकडे रियूजकडे जरा कमी बघण्यात येतं. कारण त्यांना लागणारा खर्च, कारण त्यांना खूप टेक्निक्स लागते. त्यांना खर्च वगैरे करा म्हणजे काय बघा, सर्वात पहिले बायोडिग्रेडेबल करा म्हणजे त्यांना डिग्रेड करून, त्यांना विघटन करून, पुन्हा पुनर्निर्मिती त्याला करावी लागते. अशा प्रकारची गोष्ट असेल ते करावं लागतं. परंतु या ठिकाणी जर आपण बघितलं तर विघटनशील कचरा म्हणजे जो बायोडिग्रेडेबल गोष्ट आहे ते कसं आहे ते बेसिकली सिंपल आहे. त्यांच्यावर फक्त पाणी टाकून ठेवलं किंवा माती वगैरे टाकून ठेवलं किंवा तुम्ही बघत असाल खत वगैरे, तर हे कसं निर्माण होतं ते बेसिकली विघटनामुळे निर्माण होतं. तर जर समजा कचरा असेल, गाळ असेल किंवा शेण असेल, त्या शेणामध्ये जर आपण गांडूळ वगैरे टाकले, तर त्याच्यामध्ये शेणखत, गांडूळ खत अशा प्रकारचे गोष्ट सुद्धा आपल्याला उत्पन्न होऊ शकतात. राइट? आता आपण बघूया परिसरात so here are the list that we have they already gave us म्हणजे तो लिस्ट आहे. तो लिस्टमध्ये आपल्याला बघायचं आहे, की कोणते-कोणते प्लास्टिकची बाटली हे विघटनशील पदार्थ आहे की नाही किंवा म्हणजे दॅट इज बायोडिग्रेडेबल ओर नॉट ओर ऑर्गॅनिक ओर इनऑर्गॅनिक अशा प्रकारचे आपल्याला क्लासिफाय करायचे आजूबाजूला असलेले आपले मटेरियल लाइक प्लास्टिक बॉटल आपण बोलवतो. नंतर न्यूजपेपर आपण बोलू शकतो. तर न्यूजपेपर काय होईल तर बायोडिग्रेडेबलमध्ये येस होईल. नॉन बायोडिग्रेडेबलमध्ये तो नो येईल. रिसायकल त्याचा होऊ शकतो. रियूज त्याचा होऊ शकतो. टॉक्सिक आहे का? तुम्ही विचार करा. तर टॉक्सिक आपला न्यूजपेपर आहे का? तर हिअर यू विल फाइंड दॅट नो ॲज द आन्सर. एवढा टॉक्सिक तो न्यूजपेपर नाहीये. आता दिस इज द थिंग. आता नेक्स्ट आपण पॉइंट्स बघूया. Yeah. So what is the next point? The next point is this. कि nowadays, electric devices for the cell phone is a very popular. From the mobile shops near to your house, find out if they are disposed of the old one and broken down the cell phone. म्हणजे बघा त्यांनी आपल्याला एक छोटासा एक काम दिलं की आपण सेल फोन वगैरे आता सगळ्यांनाच आपल्याला माहिती आहे मोबाईल वगैरे. सो इन दिस लॉकडाउन पिरियड और इन दिस कोरोना पिरियड वी हॅव ऑलरेडी यूज्ड अवर फोन अ लॉट. आपण मोबाईल, लॅपटॉप, कॉम्प्युटर ह्याचा जास्तीत जास्त वापर केलेला आहे. टीव्ही यांचा जास्तीत जास्त वापर केलेला आहे. तर एकदा विचार करून बघा, हे इलेक्ट्रिकल जे वस्तू आपण बनवतो, ते बेसिकली रियुजेबल आहेत की नाही? किंवा ह्यांच्याहून काही फायदा आहे का? जसं म्हणजे जसे आपले बायोडिग्रेडेबल जे गोष्टी आहेत, ते भले आपण एकदा यूज करू, पण त्यांना आपण पुन्हा रियूज करू शकतो. त्याचप्रमाणे त्यांचे आहेत का? तर ते सुद्धा बघणं आपल्याला गरजेचं आहे. ठीक आहे. आता आपण बघूया दॅट्स अ हार्मफुल इफेक्ट ऑफ द सॉलिड वेस्ट. तर सॉलिड वेस्टचे काही हार्मफुल इफेक्ट आहे का? ते पण आपण बघूया. तर बघा, इफेक्ट्स ऑन बायोडायव्हर्सिटी, द बॅड ऑर्डर ऑफ वेस्ट अँड द प्रोडक्शन ऑफ द टॉक्सिक गॅस. नंतर डिग्रेडेशन ऑफ द नॅचरल ब्युटी, एअर पोल्युशन, द वॉटर पोल्युशन, सॉइल पोल्युशन, स्प्रेडिंग ऑफ डिसीज. म्हणजे बघा, ह्याचा एक एक्झाम्पल बघताना आपण एक पूर्वीचा जो एक फोटो आहे आपला त्याच्याकडे बघा. तर मला एक सांगा, तर बघा आपण जेव्हा बघतो तेव्हा बघा पिक्चर ए आपल्याला चांगला दिसतोय का पिक्चर बी? सॉरी पिक्चर ए आपल्याला चांगला दिसतोय का पिक्चर बी? बघा, बघताना आपल्याला कोणतं चांगलं दिसणार आहे? तर बघा
बघताना आपल्याला पिक्चर ए आपल्याला चांगलं खराब दिसणार आहे आणि पिक्चर बी आपल्याला चांगला दिसणार आहे. तर बघा दिस इज व्हॉट कॉल्ड ॲज नेचर ब्युटी. दिस इज व्हॉट वी कॉल्ड ॲज नेचर ब्युटी. तर बघा, जर कचरा आपण कुठेही टाकला किंवा कचरा कुठेही टाकण्याचा आपण प्रयत्न केला किंवा कुठेही आपण टाकलं, तर काय होणार आहे? तर निसर्गाची ब्युटी म्हणजे नॅचरल ब्युटी म्हणजे निसर्गाचे सौंदर्य हे खराब होणार आहे. बघा निसर्गाच्या सौंदर्याचा ऱ्हास होणार आहे. हवा प्रदूषण तर होतच, की तो जाळलं काढणार आहे. जलप्रदूषण तर होतच आहे. माती प्रदूषण पण आपल्याला माहिती आहे कसं रोगप्रसार पण होतात आणि बघा सजीवांच्या सजीवांच्या विविधवर परिणाम, विविधीवर म्हणजे आपण त्याला बायोडायव्हर्सिटी जर म्हटलेलं आहे, तर व्हेरियस फॅक्टर्स त्यांच्यावरती परिणाम होत होतं. कचऱ्यांची दुर्गंधी बघा एका ठिकाणी जर जास्त कचरा खूप जास्त दिवस जर साठवून असेल, तर तिथून आपल्याला वास यायला पण सुरुवात होऊन जातो आणि विषारी वायूची निर्मिती म्हणजे विषारी वायूची निर्मिती सुद्धा त्याच्यातून होत होते. विषारी वायूची निर्मिती सुद्धा त्याच्यातून होत राहते. तर दीज आर द थिंग्स, दीज आर द हार्मफुल इफेक्ट म्हणजे दुष्परिणाम आपल्या घनकचऱ्याचे आपण बघू शकतो. घनकचरा व्यवस्थापनाची आवश्यकता. तर बघा, व्हाय इट इस अ नेसेसिटी टू ॲडजस्ट द थिंग टू सी. फर्स्ट पॉइंट इज दिस. फर्स्ट पॉइंट इज व्हेरी गुड. हे जे हार्मफुल इफेक्ट आहे, हे जे हार्मफुल इफेक्टला आपल्याला रिड्यूस करण्यासाठी बघा. कारण अल्टिमेटली हे जेवढे काही हार्मफुल इफेक्ट्स आहे, म्हणजे जे काही दुष्परिणाम आहे, हे कळत-नकळत आपल्या जी लाईफ सायकल आहे किंवा आपला जो आयुष्य आहे त्याच्यावरती इफेक्ट पडतात आहे. भलेही ते आपल्यावरती एक स्वार्थाच्या नजरेने बघितलं तर ते आपल्यावरती इफेक्ट करतातच आहे. परंतु जर आपण भलेही आपल्यासाठी ते जरी केलं, तरी ते अल्टिमेटली आणि ते डायरेक्ट इनडायरेक्टली आपण बोलतो म्हणजे कळत-नकळत ते निसर्गाला सुद्धा मदत करत आहेत. कळत-नकळत ते निसर्गाला सुद्धा मदत करतं. म्हणजे बघा, जर आपण आपल्या आजूबाजूला स्वच्छता ठेवली आणि आपण व्यवस्थित जर कचरा विघटन केला, तर निसर्गालाही निसर्गालाही त्याचं विघटन करणं म्हणजे ते डायव्हर्सिफाय करणं हे पण द नेचर कॅन डायव्हर्सिफाय दॅट थिंग इझिली अँड प्लस नॉट ओन्ली दिस बट इफ वी लूक ॲट इन द अनदर वे, इफ वी लूक ॲट इन अनदर वे, इव्हन दो अवर सिटीज, अवर स्टेट, अवर कंट्री विल बी द क्लीन अँड विल लूक क्लीन अँड गुड अँड नीट. अशा प्रकारे आपल्या देशाचं पण आपण सौंदर्य जपू शकतो आणि स्वतःचीही काळजी घेऊ शकतो आणि त्याच्यामुळे अल्टिमेटली आणि इनडायरेक्टली आपण बोलतो निसर्गाचा सुद्धा फायदा होत असतो. आता बघूया आपण नेसेसिटी ऑफ द सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट. तर व्हॉट इज नेसेसिटी? So to prevent the environmental pollution and to pollution, sorry, to keep the surrounding clean. First thing is this: for the energy as well as the fertilizer production and through that to generate the work or the employment opportunity, to reduce the strain by natural resources through the treatment of solid waste, to improve the health and the quality of life and maintain the environmental balance. म्हणजे कशासाठी? balance. पर्यावरणाचं प्रदूषण रोखण्यासाठी व पर्यावरणाच्या स्वच्छतेसाठी, ऊर्जा निर्मितीसाठी व तसेच खत निर्मितीसाठी व त्यातून रोजगार निर्मिती, कामगाराची संधी उपलब्ध करण्यासाठी, घनकचरा व प्रक्रियेद्वारा नैसर्गिक संसाधनांचा ताण कमी करण्यासाठी, नंतर आरोग्य संरक्षण व जीवनाची गुणवत्ता सुधारण्यासाठी व पर्यावरणाचे संतुलन राखण्यासाठी आपल्याला घनकचऱ्याचे व्यवस्थापन करणे आवश्यक आहे. तर बघा देअर आर सो मेनी वेज म्हणजे बघा ह्याच्यातले आपण परस्पर 2 ते 3 जे आहेत ते आपण बोलूया. आता सेकंड आपण बोलूया ऊर्जा निर्मितीसाठी ह्याच्याबद्दल आपण जरा ब्रीफ करूया. कारण बेसिकली हे जे फर्स्ट, थर्ड एंड फोर्थ जे पॉइंट्स आहेत ते आपण बोलता अनेकदा बोललेलो होतो. जसं मी आता आपण बोललो भले आपण जे स्वार्थापुरते का होईना, की आपलं घर स्वच्छ राहिलं पाहिजे, आपला परिसर स्वच्छ राहिला पाहिजे. या स्वार्थापोटी का होईना, जर आपला परिसर, आपलं शहर जर आपण स्वच्छ करत असू प्रत्येकाने, तर त्याचनुसार हळू-हळू तर देशाचं पण सौंदर्य वगैरे वाढणारच आहे. तर बघा बघा, स्वच्छता हे एक असा फॅक्टर आहे, की ज्याच्यात तुम्ही भले स्वार्थ बाळगला हां, पण स्वार्थ बाळगणे म्हणजे ह्याचा अर्थ हे नाही हां, की आपला कचरा आपण घरी व्यवस्थित ठेवावं, घरी एकदम साफ ठेवावं आणि आपला कचरा डायरेक्ट दुसऱ्याच्या घरामध्ये टाकून ठेवावं. असं नाही हां. स्वार्थ कसा असला पाहिजे, की हां, माझं घर कसं स्वच्छ राहील याच्यामध्ये आणि तो जो स्वच्छ राहिलेला जो कचरा आहे किंवा माझा जो शहर आहे तो कशाप्रकारे स्वच्छ राहील आणि स्वच्छ केल्यानंतर जो झालेला कचरा आहे त्याला व्यवस्थित विघटन करणे, त्याला व्यवस्थित हे करणं हा सुद्धा एक पॉइंट आहे. ओके. नाहीतर तुम्ही नाहीतर मग जे ऐकणारे आहेत किंवा तुम्ही काय करा सर बोलले स्वार्थ आहे, स्वार्थाने आपल्याला करायचं आहे. तुम्ही माझा कचरा किंवा मी केलेलं शार्पनर वगैरे कोणाच्या तरी बेंचवर किंवा कोणाच्या दप्तरामध्ये टाकणार. तर म्हणजे आपलं पण घर स्वच्छ राहिलं पाहिजे, दुसऱ्याचं पण घर स्वच्छ राहिलं पाहिजे, राइट? सो दिस इज द वे आम्ही त्या इंटेन्शनमध्ये बोललो. स्वार्थ मी ह्याच्यासाठी हा वर्ड वापरला,
की जेणेकरून आपलं घर आणि आपलं शहर हा स्वच्छ राहायला पाहिजे. परंतु असं नाही की स्वार्थ म्हणजे दुसऱ्याचं घर दुसऱ्याचं शहर खराब झालं पाहिजे असं नाही. आपण जिथे-तिथे जातो तिथे स्वच्छता राखली पाहिजे. या इंटेन्शनमध्ये मी तो वडा वापरलाय. ठीक आहे. सो ओके. सो हिअर इस द थिंग. तर अशा प्रकारे आपण त्याच्याबद्दल बोलतो. आपण ते सेकंड पॉइंटबद्दल बोलूया. तर बघा ज्याप्रमाणे आपण बायोगॅस हा जो टॉपिकबद्दल आपण बोललोय बायोगॅस. तर बायोगॅस तर बायोगॅसमध्ये बेसिकली काय होतं, तर आपले जे कचरा वगैरे आहे, जे शेण वगैरे आहे, ते काय होतात त्यांना त्याच्यात डिस्पोज केलं जातं. त्या बायोगॅसमध्ये त्याच्यामध्ये टाकलं जातं आणि त्यात टाकण्यात आल्यानंतर त्याच्यामध्ये टाकण्यात आल्यानंतर तिथे सगळी प्रक्रिया वगैरे घेतल्यानंतर तिथून मिथेन हा गॅस बाहेर पडतो आणि तिथून आपण बोलू शकतो जे फ्युअल आहे, जी ऊर्जा आहे, त्या फ्युअल ऊर्जेचा काय वापर करण्यात येतो. मग नंतर ते आपला घरी गॅस असावं, की घरी घरी गॅससाठी तिचा वापर होऊ शकतो. अशा प्रकारचे काही जर दुसरे अजून काही इफेक्ट्स असतील त्याच्यासाठी सुद्धा त्यांचा वापर होत असतो. बघा, दिस इज द थिंग. आता नेक्स्ट आपण बघूया. नेक्स्ट पॉइंटकडे आपण बघूया. तर बघा, इट इस द नीड ऑफ द अवर. द नीड ऑफ द अवर मीन्स व्हॉट? की ह्या काळाची गरज. नीड ऑफ द अवर म्हणजे काय? काळाची गरज. द नीड ऑफ द अवर टू इम्प्लिमेंट द सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट अँड द प्रॅक्टिसेस टू अव्हॉइड the possible problem due to the solid waste generated from the urban and the industrial area and to maintain a clean environment. For this, the purpose we should implement the measure like the increasing the efficiency of the productive process that the minimum waste will be generated and reduce the garbage production by recycling and रियुजिंग द वेस्ट मटेरियल. तर बघा, आपल्याला हे सगळी गोष्ट जर इम्प्लिमेंट करायची सगळी गोष्ट जर आपल्याला करायची असेल, तर आपल्याला हे सुद्धा एक विचारात घेतलं पाहिजे, की आपल्या घरातून, आपल्या कारखान्यातून म्हणजे आजूबाजूच्या कारखान्यातून आता समजा तुमच्यामधलं कोण आता मोठा बिझनेसमॅन ज्याने कारखाना वगैरे जर बांधला, त्याने कारखाना वगैरे चालू केला, तर जो तुम्हाला एक एन्व्हायर्नमेंट म्हणजे आपल्याला एक एन्व्हायर्नमेंट बद्दल पण एक विचार केला पाहिजे, की जो कारखाना आपण चालू करतो त्याच्याने पर्यावरणाला काय हानी पोहोचत आहे का, की नाही पोहोचत आहे? हे सुद्धा आपल्याला बघणं गरजेचं आहे आणि जर पोहोचत असेल, तर ती हानी कशाप्रकारे आपण कमी करू शकतो, हे सुद्धा बघणे गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला काय करायला हवंय, त्यासाठी आपल्याला तर हा जो रियूज, रिसायकलिंग हा फक्त आपल्याला कुठे कॉर्पोरेट लेव्हलवर म्हणजे कुठे आपण काम करतोय, जॉब करतोय किंवा त्या लेव्हलवरच नाही, तर आपल्याला आपल्या घरातल्या लेव्हलवरती सुद्धा करायला हवं. म्हणजे म्हणजे आपलं पर्सनल लेव्हल आणि आपलं कॉर्पोरेट लेव्हल. कॉर्पोरेट लेव्हल म्हणजे ऑर्गनायझेशन लेव्हल. कॉर्पोरेट लेव्हलच्या जागी मी ऑर्गनायझेशन लेव्हल हा वर्ड वापरतो किंवा पर्सनल लेव्हल असो म्हणजे स्वतःच्या घरी असो किंवा कॉर्पोरेट लेव्हल किंवा आपण एका संस्थेमध्ये काम करत असेल, तर त्यावेळेस. या दोन्ही वेळेस आपल्याला रियूज, रिसायकल आणि रिड्यूस दी गार्बेज हे जे म्हणजे कमीत कमी कचरा बनवणे, कचऱ्याचा जास्तीत जास्त वापर, पुन्हा-पुन्हा वापर आणि रिसायकल करणे आणि त्याला पुन्हा नवीन ह्याच्यामध्ये वापरणे. हे 3 जी गोष्ट आहे, जे रियूज, रिसायकल आणि रिड्यूस हे जे 3 आर आहे, हे 3 आर आहे, हे आपल्याला वापरणे गरजेचे आहेत. म्हणजे कमी करणे, कचरा कमी करणे आणि त्याचा पुन्हा वापर आणि प्लस त्याचं पूर्ण नियोजन. असं हे जे आपण 3 हे जे रियूज, रिसायकल आणि रिड्यूस हे वापरू शकतो, राइट? तर हे फक्त आपल्या ऑर्गनायझेशन लेव्हलवरती नाही, तर पर्सनल लेव्हलवरती सुद्धा आपल्याला करायला हवं. बघा, सो धीस आर द थिंग. आता आपण बघूया द सेपरेट कॅटेगरीज फॉर ऑफ द वेस्ट. तर बघा, आता कोणते-कोणते सेपरेट अँड द कॅटेगरीज separation at the categorization of the waste that we will look at. तर बघा, बायोमेडिकल वेस्ट आणि आणि मॅनेजमेंट. तर त्याच्या आपण बघूया तर त्यांची कॅटेगरी तर वेस्ट. नंतर कंपोझिशन. बघा सायंटिफिक अँड दी सॉरी दिस ओके. सॉरी फॉर दिस. हां. तर आपला आता एक पॉइंट बघा, तर त्याचं नाव आहे सायंटिफिक अँड द इको फ्रेंडली वेस्ट मटेरियल. सायंटिफिक आणि इको फ्रेंडली वेस्ट मटेरियल म्हणजे असे कोणते वेस्ट मटेरियल, असे कोणते घन कचरा आहे, जो बेसिकली सॉरी, जो बेसिकली आपण शास्त्रीय व पर्यावरण स्नेही कचरा असा आहे. तर कोणते-कोणते? तर बघा, बायोमेडिकल वेस्ट अँड मॅनेजमेंट दॅट इज इन्सिनरेशन म्हणजे ते आपण बोलू तर जैवविविध कचऱ्याचे व्यवस्थापन. भट्टीद्वारे उच्च तापमान कचऱ्याचे ज्वलन. म्हणजे बघा, भट्टीद्वारे उच्च तापमान कचऱ्याचे ज्वलन दॅट इज इन्क्लिनेशन वी हॅव कॉल्ड इट. इन्सिनरेशन दॅट इज इन्सिनरेशन. दॅट इज इन्सिनरेशन. आता आता आपण बघूया सेपरेशन अँड द ऑर द कॅटेगरायझेशन ऑफ द वेस्ट. म्हणजे व्यवस्थित आपल्याला सेपरेट आणि व्यवस्थित कॅटेगरी वाईज आहे, जे आपण कॅटेगरी मागे बघितले होते. या कॅटेगरीनुसार त्यांना या क्लासिफिकेशननुसार असं ह्याच्यानुसार आपण त्याचं विघटन त्यांना वेगवेगळं करून ठेवलेलं पाहिजे. सेफ लँड अँड द सेफ लँडफिल साइट्स.
आणि कंपोझिशन. नंतर वर्मी कंपोझिशन. वर्मी कंपोझिशन आपण ते सेफ सेफ लँड आणि सेफ लँड स्लाइड्स आणि कंपोझिशन. कंपोझिशनमध्ये बघ कंपोझिशन आणि वर्मी कंपोझिशनबद्दल आपण पहिले बघूया. तर कंपोझिशन म्हणजे विघटन करण्यासारखं आपण बोलत होतो. कंपोझिट करणे म्हणजे सेंद्रिय खतं वगैरे आपण बोलत होतो. आणि नंतर गांडूळ खते निर्मिती म्हणजे बघा, इथं वर्मी वर्मी कंपोझिशन बोलतो ज्याच्यामध्ये कचऱ्यामध्ये गांडूळ वगैरे सोडून त्याला खतामध्ये निर्माण करणे. अशा प्रकारचे सिनेरिओज आपण नक्कीच करू शकतो. आणि पुढे आहे सेफ लँड फिल्ड दॅट इज सुरक्षित भूमी भरणाचे स्थळे, सुरक्षित भूमी भरणाचे स्थळे यानुसार सुद्धा म्हणजे याला बेसिकली आपण बोलत होतो, की कुठे कचरा व्यवस्थित आपण म्हणजे कुठे व्यवस्थित आपण कचरा डंप करू शकतो. त्याचे प्रदेश आपण बोलू शकतो. आणि ते इंडस्ट्रियल सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट दॅट इज लँडफिल मेथड. म्हणजे बघा ह्याच्यामध्ये आपण काय बोलू शकतो, तर औद्योगिकीकरण कचऱ्याचे घनवर्षन राज्यात भूमी भरण्याची पद्धतमध्ये त्यांना आपण वी कॅन यूज दॅट थिंग. राइट. आपण ह्याचे एक्झाम्पल्स आपण ऑलरेडी बघितलेले इंडस्ट्रियल सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट, लँडफिल मेथड. ह्याच्यामध्ये आपण काय बघितलेलं, की बघा भारतामध्ये प्लास्टिकपासून रोड बनवायची पद्धत सुद्धा इथे चालू झालेली आहे. ते आपल्या सर्वांना माहितीच असावं. इन केस नो, यू गाईज कॅन Google इट. दॅट इज रोड फ्रॉम द प्लास्टिक म्हणजे जो आपला रोड आहे, डांबरी रोड आपण जे बोलतो, तो डांबरी रोड प्लास्टिकच्या मार्फत बनवण्यात आलेला आहे. तर याबद्दलचे सुद्धा बातमी वगैरे आपण ऐकलेच असतो. तर या कॅटेगरीमध्ये आलेलं आपण बोलू शकतो. म्हणजे बघा, जो सॉलिड वेस्ट आहे किंवा इंडस्ट्रियल वेस्ट आहे किंवा बेसिकली तो जो वेस्ट आहे त्याला त्याला आपण त्याने रिसायकल करून, त्याने रियूज करून त्याला रोडमध्ये आणि चांगल्या रोडमध्ये त्याला बनवण्यात आलेलं आहे. दॅट वी कॅन सी. आता आपण बघूया पुढचं. द पॅरालिसिस पॅरालायसिस that is energy production by the burning at the waste of the high temperature. Example, the biogas and the bioelectricity. म्हणजे बघा, पायरोलिसिस म्हणजे पायरोलिसिस म्हणजे बेसिकली काय आपण जे बायोगॅस वगैरे बोललेलं म्हणजे उच्च दाबाच्या कचऱ्याचं ज्वलन करून ऊर्जा निर्मिती करणे होय. तर अशा प्रकारे आपण घन कचऱ्याचे व्यवस्थापन करतो. दिस इज हाऊ वी कॅन मॅनेज अवर सॉलिड वेस्ट. दिस इज हाऊ वी कॅन मॅनेज अवर सॉलिड वेस्ट. तर बघा, द प्रिन्सिपल ऑफ द सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट. द प्रिन्सिपल ऑफ द सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट. तर बघा, ज्याप्रमाणे आपण बघितलं बघा, जे आपण 3 आरचे ऑलरेडी बोलून घेतलेलं. तर बघा, रिड्यूस, रिसायकल अँड रियूज. रिड्यूस, रिसायकल अँड रियूज ह्या 3 आरचे तर आपण बोलत होतो. तर आता पुढचे जे तिसरे 4 जे आहेत अन्य त्यांच्याबद्दल सुद्धा आपण परत बोलून घेऊया. तर बघा, 7 प्रिन्सिपल पैकी आपण 4 प्रिन्सिपल बद्दल 3 प्रिन्सिपल बद्दल तर ऑलरेडी बोललेलो आहोत. उर्वरित 4 आपण बघून घेणार आहोत. तर बघा, फर्स्ट पुन्हा आपण बघूया रियूज. रियूज म्हणजे काय? आफ्टर द यूज मटेरियल शुड बी द रियूज फॉर द सम अदर प्रॉपर पर्पज. म्हणजे बघा, ज्याप्रमाणे आपण ज्याप्रमाणे कागदाचा आपण पुन्हा-पुन्हा वापर करू शकतो. बघा, त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला रियूज करता आलं पाहिजे. म्हणजे पूर्ण वापर त्याचा करता आला पाहिजे. पूर्ण वापर त्याचा आपण करता आला पाहिजे. दॅट वी कॉल्ड ॲज द रियूज. रिफ्यूज रिफ्युजल टू द यूज आर्टिकल मेड फ्रॉम द नॉन डिग्रेडेबल आर्टिकल्स लाइक अ प्लास्टिक अँड द थर्मोकॉल. आपल्याला रिफ्यूज केलं पाहिजे. म्हणजे आपल्याला वापर नकारणे. आपण कशाचा वापर नकारला पाहिजे? प्लास्टिक, थर्मोकॉल ह्यांचा आपलं काय केलं पाहिजे? वापर हा नकारायला हवा. वापर हा काय करायला हवा? नकारायला हवा. आपण प्लास्टिक आणि थर्मोकॉलला नाही बोलता आलं पाहिजे. आपल्याला नाही बोलता ज्याप्रमाणे बघा ज्याप्रमाणे आपण भाजी वगैरे घ्यायला जातो, तर भाजी वगैरे घेताना व्हेनेवर वी जस्ट गो इन द मार्केट देन प्लीज डोंट आस्क फॉर द प्लास्टिक थैली. डोंट गो आस्क फॉर द प्लास्टिक थैली. त्याऐवजी जर आपण कागदाची किंवा कपड्याची जे आपल्या घरातून बनवून बनवून काय केलं पाहिजे, आपल्याला ते प्लास्टिकच्या नाही, सॉरी प्लास्टिकच्या पिशव्याला आपण नकार बोलला पाहिजे आणि वी कॅन से कपड्याच्या आणि कागदाच्या ज्या पिशव्या त्यांना आपल्याला हां बोलता आलं पाहिजे आणि ते आपल्याला युजही करता आले पाहिजे. तर बघा, दिस इज द मेन थिंग दॅट वी कॅन से. आता आपण पुढचं बघूया दॅट इज रिसायकल. रिसायकल म्हणजे काय? तर रिसायकल आपण बोलायला बोलत होतो, की त्यांना प्रोडक्शनमध्ये किंवा त्याच्यामध्ये आपण चक्रीकरण आपण त्याला बोलू शकतो. त्याला पुन्हा वापर करणे किंवा दुसऱ्या कामामध्ये त्याला म्हणजे त्या टाकाऊपासून टिकाऊ बनवणे बेसिकली आपण त्याला रिसायकल बोलत होतो. तर टू मेक दी वेस्ट फ्रॉम टू ओके. फ्रॉम वेस्ट टू बेस्ट म्हणजे वेस्ट म्हणजे जो खराब झालेला त्याच्यापासून टू द बेस्ट. हा वाला एक कॉन्टेक्स्ट आपण ही वाली पॉलिसी आपण बोललो होतो. ज्यात ते टाकाऊपासून टिकाऊ हे धोरण आपण बघू शकतो. तर बघा, द प्रोडक्शन ऑफ युजफुल आर्टिकल्स बाय द रिसायकलिंग द सॉलिड वेस्ट. फॉर एक्झाम्पल द पेपर, ग्लास कॅन बी रिसायकल. अशा प्रकारच्या गोष्टी ते काय होतात? दिस थिंग्स कॅन बी रिसायकल. रिथिंग
रिथिंक कशाला? तर बघा, रिथिंकिंग अवर हॅबिट टू ॲक्टिव्हिटीज अँड देअर कॉन्सिक्वेन्सेस इन द कनेक्शन विथ द यूज ऑफ द व्हेरियस आर्टिकल्स ऑफ द डेली यूज. म्हणजे आपण जे काही वापरत आहोत, दिनोदिन जे काही आपण वापरत आहोत, की त्या दैनंदिन जीवनामध्ये वापरण्यात वस्तूचा आपला सवयी, कृती व यांच्या परिणामावर आपण पुन्हा विचार करता आला पाहिजे. म्हणजे बघा, काही काहींना म्हणजे कोणते-कोणते सवयी रिथिंक, व्हॉट वी हॅव टू रिथिंक म्हणजे बघा, काही काहींना सवय असते चालता-चालता थुंकायची. काही काहींना सवय असते हातात जे काही असेल ते तिथल्या तिथं फेकायचे. काही काहींना सवय असते, की आपला कचरा दुसऱ्याच्या घरात नाही, आपला कचरा बाहेर जाऊन फेकायची किंवा घर तर स्वच्छ असलं पाहिजे, परंतु घरातला कचरा बाहेर हे कसे पण फेकतात. अशा प्रकारचे जे आपली सवय आहे, अशा प्रकारचे जे आपले हॅबिट्स आहेत, जे डे टू डे लाईफमध्ये काही-काही जण करतात, राइट? तर ते सवय आपल्याला काय केली पाहिजे, मोडली पाहिजे. बघा, भले आपण आपला घर स्वच्छ करत असो, परंतु आपण दुसऱ्याचं अंगण किंवा दुसऱ्याचं घर म्हणजे बेसिकली मी या ठिकाणी दुसऱ्याचं घरच मी यूज करतो. हा वर्ड यूज करतो. जर आपलं घर आपण स्वच्छ करत असू, तर दुसऱ्याचं घर खराब करतो. अशा प्रकारची घटना आपल्या हाताकडून होऊ नये याचा आपलं काय केलं पाहिजे, काळजी ही नक्कीच घेतली पाहिजे आणि त्यानुसार आपला ॲटिट्यूड, आपला जी सवय वगैरे जर तशी होत असेल, तर ते सुद्धा आपल्याला चेंज करणं पडतं. तर आता मी जे घर बोलतोय, तर नॉट ओन्ली कॉन्टेक्स्ट ऑफ द घर. म्हणजे फक्त घर बोलतोय, तर घराबद्दलच आपण विचार केला ना पाहिजे. तर आपण जर चालत असतो, आपण जर आता समजा आता आपण घरातून निघून क्लासमध्ये जातोय किंवा स्कूलमध्ये चाललोय किंवा कुठे कोणत्या अन्य ठिकाणी चाललोय, तर त्या ठिकाणी जाताना बेसिकली काय केलं पाहिजे, त्या ठिकाणी जाताना रस्त्यामध्ये कुठे कचरा वगैरे फेकू नये. अशाचं धोरण आपण घेतलं पाहिजे आणि जर आपल्याला कचरा वगैरे हातात असेल आणि आपल्याला फेकावासं वाटतच असेल, तर व्हॉट वी हॅव टू डू then we have to keep that or the throw that stuff in the nearest garbage किंवा त्याला डस्टबिन जर आजूबाजूला जिथे डस्टबिन वगैरे असेल, ते तिथं आपण थ्रो केलं पाहिजे. So this is the thing. आणि रिड्यूस आपल्याला केलं पाहिजे. रिड्यूस मीन्स व्हॉट? The restriction to use of the resources to avoid their wastage. The old material should be reused. One thing we should be shared by the many, and the use and throw type of object should be avoided. म्हणजे बघा, आपल्याला काय रिड्यूस केलं पाहिजे. आपण ते बघा वापरतो आणि फेकतो. म्हणजे बघा पाण्याची बॉटल असो किंवा बघा आपण कॅन्स कॅन्स आपण बेसिकली बघत असतो. कॅन्स म्हणजे कोणते कॅन? आपण जे थंडा वगैरे पितो, थम्स अप वगैरे जे पीत असतो, तर त्याच्यामध्ये आपण कॅन्स बऱ्याचशा वेळा कॅन्स वगैरे बघत असतो. भले ते दिसायला आपण बघतो, अरे किती मस्त वाटतंय ते कॅनमधून प्यायला. परंतु बघा त्या कॅनमधून प्यायला आपल्या निसर्गाला किती तकलीफ होते, तर ते आपण विचार करत नाही. अशा प्रकारचे विचार आपण करून काय केलं पाहिजे, यूज एंड थ्रो म्हणजे वापरा व फेका असं वगैरे जे असतं म्हणजे बघा, भलेही तो पेन का नसो, तशा प्रकारचा जर पेन वगैरे असेल त्यांचा वापर कमीत कमी करता आलं पाहिजे. कमीत कमी करता आपल्याला आलं पाहिजे. तर बघा, साधन संपत्तीचा वाया जाईल अशा वस्तूंचा वापर कमी करता आलं पाहिजे. जुन्या वस्तूचा पुनर्वापर करणे व अनेक जणांमध्ये जणांचा मिळून एका वस्तूचा वापर करणे अशा प्रकारची गोष्ट आपल्याला करता आली पाहिजे. आता आपण बघूया संशोधन. संशोधन मीन्स रिसर्च. सो व्हॉट वी हॅव टू रिसर्च? कंडक्ट द रिसर्च रिलेटेड टू द रियूज मटेरियल्स दॅट वी आर टेम्पररी आउट ऑफ द यूज. म्हणजे बघा आता जे काही घरी काही मटेरियल असेल, जे काही घरी काही मटेरियल असेल, म्हणजे प्लास्टिक असेल किंवा बॉक्स असेल किंवा काहीतरी एक मटेरियलची वस्तू असेल, तर त्याचा कशाप्रकारे आपण पुन्हा वापर करू शकतो, ह्याचा आपल्याला रिसर्च, ह्याचं आपल्याला संशोधन करणे गरजेचं आहे. भलेही घराच्या लेव्हलवरती नाही, जर आपण एका संस्थेमध्ये जर आपण असो, एका कॉर्पोरेट लेव्हल, एका कंपनीमध्ये जर आपण काम करत असतो, तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला हा धोरण नक्कीच ही पॉलिसी वी हॅव टू अडॉप्ट दॅट हाऊ वी कॅन रियूज दॅट थिंग आणि त्याच्यामधून आपण काय नवीन बनवू शकतो का? म्हणजे इनोव्हेटिव्ह घेऊन, क्रिएटिव्ह घेऊन आपण काहीतरी नवीन वस्तू बनवू शकतो का? त्याचा आपल्याला विचार करता आला पाहिजे. सेकंड थिंग इज आपल्याला रेग्युलेटिंग ऑन द पब्लिक अवेअरनेस. रेग्युलेटिंग अँड द पब्लिक अवेअरनेस म्हणजे बघा, म्हणजे काय तर त्याचं आपण बोलतो नियमन आणि जनजागृती. नियमन आणि जनजागृती ह्याच्याबद्दल सुद्धा आपल्याला गोष्ट केली पाहिजे. रेग्युलेशन अँड द पब्लिक अवेअरनेस मीन्स व्हॉट? की कचरा पसरवणे. आता बघा, आता मी तुम्हाला काय सांगत आहे, मी तुम्हाला सांगतोय कचरा वगैरे पसरवणे. तरी मी तुम्हाला काय करतोय बेसिकली पब्लिक अवेअर करत आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगत आहे, की अशा प्रकारच्या गोष्टी घडू नये. अशा प्रकारे असं-असं नुकसान होतं, की आपलं जे निसर्ग आहे, आपला जो नेचर आहे, त्यांना अशा प्रकारे नुकसान होत असतात. याच कारणाचे गोष्टी मी तुम्हाला सांगत असतो. तर धिस इज कॉल्ड ॲज अ रेग्युलेशन अँड द पब्लिक अवेअरनेस आणि त्यासोबतच
त्यासोबतच नियमावली. बघा, नियमावली आपल्याला जरा माहिती असेल, की बघा कचरा वगैरे कुठे टाकणे, अशा प्रकारचे थुंकणे वगैरे. तर ह्याच्या वगैरे कचरा वगैरे कुठे टाकणे, थुंकणे वगैरे ह्यासाठी आपण बघू शकतो ₹500 चा दंड. आपण 500 ते 2000 पर्यंतचा दंड आपण बघू शकतो. तर थीस आर द थिंग्स, थिस इस द थिंग दॅट वी हॅव टू डू. म्हणजे अशा प्रकारच्या गोष्टी आपल्याला करायला हवे. अशा प्रकारच्या गोष्टी नियम कारण लोकं हे ऐकत नसतात. लोकं हे ते फॉलो करत नाही. त्यांना एक सवय झालेली आहे, की कचरा ते कुठे टाकू शकतात. परंतु हे आपली सवय मोडण्यासाठी आपल्याला बघा, बघा, आपली आपली जर आपण होतोय, आपली आई वगैरे असेल, आपल्याला जर एखादी सवय लागत असेल, तर आपली आई आपल्याला मारते किंवा शिक्षा करते. तर त्याचप्रमाणे आपला जे सरकार वगैरे आहे, गव्हर्नमेंट वगैरे आहे, ते पण आपल्याला काय करत असतं, शिक्षा देत असतो. कारण आपलं जे खराब सवय असते, आपली जी खराब सवय आहे, ती मिटावी म्हणून. आपली जी खराब सवय आहे, ती मिटावी म्हणून. ठीक आहे? आता आपण बघूया. सो थिंक अबाउट मीमध्ये तुम्हाला काही आयडियाज इथे दिलेल्या आहेत आणि खाली इथं बघूया. द अमेरिका इज द लार्जेस्ट प्रोड्युसर ऑफ इलेक्ट्रिसिटी फ्रॉम द सॉलिड वेस्ट and Japan has developed the product and production of the threads, papers and other useful material from the banana peeling. फाइंड आउट द सच ऑब्जेक्टिव्ह इन अवर रिजन. म्हणजे बघा त्यांनी काय सांगितलं, की अमेरिका इज अ लार्जेस्ट प्रोड्युसर म्हणजे अमेरिका एक असा देश बनलेला आहे, जो घनकचऱ्याचा वापर करून विद्युत निर्मिती तो करत आहे. आणि प्लस एवढंच नाही तर केळीच्या सालापासून जपानने कापडाचे धागे व कागद तसेच इत्यादी वस्तू त्यांनी बनवायचे प्रकल्प विकसित केलेले आहेत. तर बघा these are the things म्हणजे म्हणजे बोलायचा प्रयत्न काय भलेही आता आपल्याला बोलताना एवढा लार्ज गोष्टीमध्ये वाटणार नाही. भले आता आपल्याला बोलताना एवढं लार्ज गोष्टीमध्ये पण मग त्याचे डेप्थ जर आपण बघायला गेलो, तर एकदम संशोधन आपण केलं, तर बघा प्रत्येक एका देशापासून, प्रत्येक एका छोट्या नगरापासून, एका राज्यापासून किंवा आपल्या घरापासून जर कचरा व्यवस्थित विघटन झाला, तर कचरा जर त्याचा व्यवस्थित जर झाला, तर हा पूर्ण देशामध्ये परिणाम होऊ शकतो. का बघा, कचरा जर आपण भले आता एका घरातून कचरा बाहेर पडतो व त्याचप्रमाणे जर 100 लोकांनी किंवा त्या शहरातल्या लोकांनी तसाच विचार केला कचरा बाहेर टाकायचा, तर तो शहर खराब होईल आणि अन्य शहरांनी पण जर केलं, तर देश खराब होईल आणि देशाने पण तसा विचार केला, की पूर्ण जग हे खराब होऊन जाईल. या सगळ्यांपासून वाचलं पाहिजे. या सगळ्यांपासून आपल्याला काही ना काही एक बोध घेऊन आपल्याला हे कमी केलं पाहिजे. यासाठीच आपल्याला हे जे 7 प्रिन्सिपल्स आपल्याला दिले, हे जे 7 आपल्याला घनकचरा 7 तत्वे आपल्याला जे दिले, ते आपल्याला फॉलो करणं अत्यंत आवश्यक आहे. हे जे 7 प्रिन्सिपल्स आपल्याला दिले, ते अत्यंत आवश्यक आहेत आपल्याला फॉलो करणे. ठीक आहे? अँड आय होप तुम्ही हे सगळं फॉलो कराल. आता तर आपण जे शिकत आहोत कारण शिकता-शिकता जोपर्यंत आत्तापर्यंत जे काही कचरा आपण बाहेर टाकलोय किंवा आत्तापर्यंत जे काही कचरा आपण बाहेर टाकत आलोय, तर त्याच्यासाठी ओके. आता तुम्हाला माहिती नव्हतं तर म्हणून तुम्ही कचरा बाहेर वगैरे टाकत होते किंवा आपल्या घरातून कचरा बाहेर पडत होता. दॅट इज ओके. परंतु ह्या व्हिडिओनंतर, या लेक्चरनंतर आय होप तुम्ही हे सगळे जे 7 प्रिन्सिपल्स आहेत, हे फक्त एज्युकेशनसाठीच तुम्ही लर्न करू नका. म्हणजे फक्त आपल्याला शिकायचे, मार्क मिळवायचे अशा प्रकारच्या हेतूनेच फक्त करू नका. तर हे परिपूर्ण आत्मसात करा आणि हे जे 7 प्रिन्सिपल आहे, हे जे गोष्टी आहेत, हे जसं-जसं तुम्ही अंमलात आणा, जसं-जसं तुम्ही आपल्या शरीराला त्याची सवय लावाल, तर शरीराची सवय नंतर पुढे आपल्याला उज्ज्वल भविष्याकडे आपल्या देशात स्वच्छ भारताचा जो आपला हेतू आहे त्याच्याकडे पुढे नेण्यामध्ये आपल्याला नक्कीच हेल्प करू शकते आणि करते सुद्धा. राइट? सो ज्याप्रमाणे आता मी पण हे जे 7 जे प्रिन्सिपल्स आहेत ते अडॉप्ट करताय आणि ते अडॉप्ट केलं त्यानुसार आपण वागतोय सुद्धा. तर तसंच तुम्ही सुद्धा वागा आणि तुम्ही सुद्धा ते पुढे फॉरवर्ड करा. तुमचे मोठे भाऊ असेल किंवा छोटे भाऊ-बहिणी असतील, तर त्यांना सगळ्यांना सांगायचा प्रयत्न करा. अँड हे जे 7 प्रिन्सिपल्स आहे हे प्रत्येकामध्ये दिसले पाहिजे आणि झाले पाहिजे आणि जेणेकरून आपला जो भलेही अ, अ, म्हणजे भले आपलं नगर नाही, शहर नाही, परंतु ॲट आपण ज्या ठिकाणी राहतो, तो जो एरिया आहे, तो तरी साफ स्वच्छ स्वच्छ राहायला पाहिजे ह्याच्यासाठी विचार करा. आणि जेव्हा आपण आपलं शहर किंवा आपलं नगर हा सोडून जरी दुसऱ्याकडे जात असो, दुसऱ्या शहरामध्ये, दुसऱ्या नगरामध्ये, दुसऱ्या एरियामध्ये जात असो, तर तो दुसरा एरिया सुद्धा कशा प्रकारे स्वच्छ राहील, आपल्यामुळे तिथे घाण पसरेल नाही, याचा सुद्धा तुम्ही विचार करा. ठीक आहे? आय होप हा जो लेसन असेल तुम्हाला कळतंय. आतापर्यंत जेवढे आपले सेशन झाले असतील ते कळाले असेल. इन केस एनी डाउट ह्याच्यामध्ये काही डाउट असेल तर यू गाईज कॅन आस्क तुम्ही विचारू शकता. ऑलराइट? सो ठीक आहे. आता आज इथेच थांबूया. उद्याच्या सेशनमध्ये आपण नेक्स्ट पार्टकडे बघणार आहोत. ठीक आहे?